सिंधुदुर्गात महायुतीनं विरोधकांना धक्का दिलेला आहे। महायुतीचे 11 उमेदवार बिनविरोध निवडून आलेले आहेत। झेडपीचे 5 आणि पंचायत समितीचे 6 उमेदवार बिनविरोध निवडून आलेत। पालिका आणि मनपा नंतर झेडपीतही बिनविरोधचा सिलसिला कायम दिसतोय। कोकणात सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीची रणधुमाळी सुरू असतानाच भाजप नेते व पालकमंत्री नितेश राणे यांनी विरोधकांना धक्का देत भाजप शिवसेना महायुतीचे 11 उमेदवार बिनविरोध निवडून आणलेले आहेत। यात जिल्हा परिषदेच्या 5 तर पंचायत समितीच्या 6 उमेदवारांचा समावेश आहे। भाजपचे ज्येष्ठ नेते खासदार नारायण राणे यांच्या नेतृत्वाखाली लढणाऱ्या महायुतीनं निवडणुकीच्या सुरुवातीलाच विरोधकांना मोठा धक्का दिलाय। जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये खारेपाटण मधून प्राची इस्वालकर भाजपच्या उमेदवार होत्या। बांदामधून प्रमोद कामत, जानवलीमधून रुहिता राजेश हे सगळेच जण बिनविरोध निवडून आलेले आहेत।